असे ऐकून येता कॅबिनेट रिशफलाची चर्चा म्हणून तर तेच गोष्ट आली का आणि किती ना पार्टीच्या काही जे विषय असतात त्या विषय तांच्याकडे मांडप अनेक विषय असतात बैठकी चालू असतात आणि त्याचबरोबर येणाऱ्या काळात जे प्रोग्राम वगैरे दिल्ले असतात त्या प्रोग्राम सगळे स्तराकडे पर्यंत पावोवपाक जाय ती रीच सकलेपर्यंत वचूंक जाय नाही हे कित्याक दिसता कारण निलेश काब्राल दिगंबर कामत संकल्प आमोणकर हे आयज हांगासर दिसले बंगल्यार आणि तेंची खंय तरी नांवां येताली कॅबिनेट रिशफल जाले जाल्यार तांकां मंत्रीपद मेळपाक शकता पूण ह्या गजालीचेर आणि तुम्ही हांगासर आयज आसा तुम्ही चर्चा नक्की झाल्या असतली ना ते प्रत्येक जण आपल्या मतदारसंघाची डेव्हलपमेंटाची कामं असतली तांची किती कामं असतात ती कामं योगायोग म्हणटा तुम्ही तावयल्यान तुम्ही कित्याक तुम्ही फाटल्या दिसांनी म्हटलेले की वयरसून तुमकां ग्रीन सिग्नल गावल्ले आसा आता जे करूंक जाय ते स्टेट हेच करतले पार्टीच करतली म्हणून सो तेच्या खातीर कितें म्हणलें असा कितें अशें एक येता की मुख्यमंत्र्याचा निर्णय पूण 21 तारखेपर्यंत कितें चर्चा चेंजीस जावं शकता म्हणटा असा अशें कितें दामू सर आणि सीएमाची स्टाईल दामू सर आणि काँग्रेस